नमस्कार, सीमाज टेस्टी किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर उन्हाळा स्पेशल मी आज बनवणार आहे बटाट्याचे पापड। तर हे पापड खूप सोप्या पद्धतीने बनवणार आहे। तर चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करूया। तर बटाट्याचे पापड करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत इथे बटाटे। तर हे बटाटे मी 2 किलो घेतलेले आहेत। तर हे बटाटे मी आधी शिजवून घेतलेले आहेत आणि त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत। बटाटा मऊ शिजला पाहिजे, बटाटा छान शिजला तरच पापड छान बनतील, म्हणून इथे बटाटा आपला छान असा उकडून घ्यायचा आहे। तर आता आपण एका किसणीने बटाट्याला किसून घेऊया। तर बटाटा अशा पद्धतीने आपल्याला किसून घ्यायचा आहे। तर हाताने आपल्याला कुस्करायचा नाही, तर किसणीने किसून घ्यायचा आहे। कारण की जेव्हा आपण पापड बनवतो तेव्हा मध्ये मध्ये गाठी नाही राहिल्या पाहिजे, म्हणून इथे आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे। तर अशा पद्धतीने आपण सर्व बटाटा किसून घेऊया। बटाटा छान शिजला तर बटाटा मस्त असा किसला जातो। तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बटाटा किसून घेतलेला आहे। तर इथे आता आपण चवीनुसार मीठ घालूया। तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार इथे तिखट मीठ घालू शकता आणि इथे मी मिरची पावडर ही घातलेली आहे। तर हे बटाट्याचे पापड उपवासालाही चालतात, म्हणून फक्त आपल्याला इथे मीठ आणि लाल मिरची पावडर घालायची आहे। तर हे पीठ आता छान असं मळून झालेलं आहे। पाण्याचा एकही थेंब घालायचा नाही। तर इथे मी 2 भाग करत आहे, कारण की एक भागामध्ये मी पुदिना घालणार आहे। तर जो ठेवलेला होता भाग काढून तो आपण उपवासाला वापरणार आहोत त्याचे पापड बनवून। आणि आता हा जो राहिलेला आहे भाग, त्याच्यामध्ये आपण आता पुदिना बारीक चिरून घालूया। तर पुदिन्याचा फ्लेवर खूप छान उतरतो या पापडमध्ये, खूप छान टेस्टी लागतात, म्हणून इथे मी पुदिना वापरत आहे। तर मला पुदिना खूप आवडतो। पुदिना घातला की पापडमध्ये अप्रतिम चव लागते, म्हणून इथे मी पुदिना वापरत आहे। तर तुम्हीही नक्की ट्राय करा पुदिना घालून पापड। तर अशा पद्धतीने इथे पुदिना घालून पण हे पीठ छान तयार झालेलं आहे। तर दोन्हीही पीठे इथे तयार झालेली आहेत, एक बिना पुदिन्याचं आणि एक पुदिना घालून। चला तर मग आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया। तर इथे मी एक प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला असं थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे। तर या प्लॅस्टिकच्या कागदावरती आपण पापड बनवणार आहोत। तर आता छोटासा असा गोळा घ्यायचा आहे आणि प्लॅस्टिकच्या कागदावरती आपण हा गोळा ठेवूया आणि वरतून अजून प्लॅस्टिकने आपण असं फोल्ड करून हातानेच थापायचे आहेत। तर सहज असे हे थापायला येतात, बघू शकता। तर खूप काही अवघड नाही, पटकन हे थापले जातात। जेवढे तुम्हाला पातळ थापायचे आहे तेवढे तुम्ही पातळ थापू शकता। तर अशा पद्धतीने इथे हा पापड तयार झालेला आहे। तर आता आपण हा पापड सुकवायला ठेवून देऊया। तर अशाच पद्धतीने आपण आता पुदिन्याचा पापडही बनवूया। जर तुम्हाला पुदिना आवडत नसेल तर तुम्ही इथे पुदिना घालू नका। तर अशा पद्धतीने आपण आता हा गोळा तयार करून घेऊया। आता गोळा बनवून झालेला आहे। आता प्लॅस्टिकच्या कागदावरती आपण हा गोळा थापून घेऊया। जरी पीठ थंड झालं असलं तरीही आपल्याला हे पापड सहज थापता येतात। तर इथे मी पावभाजीचा स्मॅशर घेतलेला आहे। तुम्ही इथे डबा वापरा किंवा कोणतीही वस्तू अशी चपट्या बाजूची असेल ती वापरा आणि असे पापड थापून घ्या। तर सहज असे पापड थापले जातात। तर बघू शकता किती छान असा पापड बनलेला आहे। तर हा पापड आता तयार झालेला आहे। आता आपण हा सुकवायला ठेवून देऊया। तर बघू शकता दोन्हीही पापड किती छान बनलेले आहेत। तर आता हे पापड सर्व बनवून मी उन्हामध्ये 1 दिवस सुकवून घेते। तर अशा पद्धतीने इथे दोन्हीही पापड आपले तयार झालेले आहेत। तर 2 किलो बटाट्यामध्ये एवढे पापड तयार झालेले आहेत। तर हा बिना पुदिन्याचा पापड हा उपवासाला चालतो। तर किती मस्त असे हे पापड बनलेले आहेत, बघू शकता। पटकन हे सुकले जातात। घरातच मी सुकवलेले आहेत, फक्त एक ऊन ह्या पापडाला दिलेलं आहे। हे वर्षभर पापड टिकतात आणि खाण्यासाठी पण खूप स्वादिष्ट आणि पौष्टिक आहे ते पापड। तर हा पुदिन्याचा पापड पण तुम्ही बघू शकता किती छान असे बनलेले आहेत। मध्ये मध्ये किती छान दिसत आहे पुदिना घातल्यामुळे।
तर अशा पद्धतीने इथे हे दोन्हीही पापड आपले तयार झालेले आहेत. 2 किलो बटाट्यामध्ये एवढे पापड तयार आहेत. तर आता आपण यातील एक एक पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर इथे तेलही गरम झालेले आहेत. तर तेलामध्ये आता पापड आपण तळून घेऊया. तर हा पापड जास्त फुलत नाही, तर हा पापड तेवढाच फुलतो, पण हा पापड खूप छान चवीला आणि टेस्टी आहे. तर अशा पद्धतीने हा पण पापड आपण तळून घेतलेला आहे. आता पुदिन्याचा पापड तळून घेऊया. तर जेवढा असतो पापड हा तेवढाच फुलला जातो. तर खूप छान चविष्ट लागतात हे पापड बटाट्याचे. तर अशा पद्धतीने तुम्हीही पापड घरच्या घरी बनवून बघा. उन्हात आपल्याला हे घालायची गरज नाही, घरातच सुकले जातात. तर पुदिन्याचे आणि बिना पुदिन्याचे पापड इथे आपले बटाट्याचे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. बाय बाय.